हे ना माहिती तुला? आता जर इकडे लाकडी घुसवली तर काय आहे? अच्छा त्याला हे बोलतात काय बोलतात? हे खेळ ठोकायला वगैरे नाही का? चल आता मिक्सरला काय लावतेस? मला विसरली मी काय टाकायचं होतं याच्यात. मग कसं हा तेवढं याच्यात पिण्यात अडकवा. घाला तिच्या डोक्यात इथून. इथून कसा घालणार? मी देते ना हातात. हा गजरा घे आणि घाल. तुम्ही माळा असं तुम्ही ते बनवलं. ते नीट बनवता येत नाही, त्यात धरता येत नाही ना. छान आहे पण इथे आमचे डॉगी फ्रेंड आलेले आहेत. वरूनच टाका ना, भीती वाटते. तुमचे डॉगी फ्रेंड आलेले आहेत, त्यांना चपाती. डॉगी फ्रेंड हा ती तिकडे ती काय खाती आधी, त्यांनी ती खाल्ली. तिला बघूया. चला चपाती दिले, त्याला चपाती नाही आवडत. आता आपण चला जेवायला, चला जाऊया. इथं आपण काय जेवण बनवलंय बघ. काय जेवण काजल? मटकीची भाजी, फरसपीसची भाजी आणि हे कोणती होती? मुळ्याची. आणि हा भात आणि वरण आणि लोणचं. मस्त मस्त जेवण. चलो जेवूया. हैंड वॉश किया क्या? तेरा साबू स्लो आहे क्या? नहीं, मेरा साबू फास्ट है. इथे आमची लाईट गेलेली आहे म्हणून आम्ही जरा असं बसलोय. पण लाईट गेली असून पण इकडे फॅनची पण गरज नाही है ना. हो उजेडाची पण. आता आम्ही जेवून घेतो. आमचे बुबू बाहेर जेवतात आणि आम्ही आतमध्ये जेवतो. हे कपड्याचं स्टँड घेतलेलं आहे कपडे वाळवायला. आता हे बघा किती कपडे राहतात त्याच्यामध्ये. हे छोटे छोटे कपडे इथे मध्ये घालायचे आणि मोठे मोठे कपडे असे वरती घालायचे. भरपूर कपडे राहतात ह्याच्यावरती सुकायला. खूप छान आहे. हा एकदम मस्त आहे. म्हणजे जागा बिगा अशी जात नाही. कपडे वाळलेत ना की आपण कपडे काढून घड्या मारायचे आणि स्टँड मोडून ठेवायचा. ओके. जसा आणताना कसा होता फोल्डिंग केलेला तसा. आता किचन मध्ये काजल आहे ना भाजी बनवते कोवरीची आणि दह्याची कढी बनवते. ये तू पण ये. ते तुम्ही बघा या. तर कोवरीची भाजी. हो फणसाच्या कोवरीची भाजी. मम्मी कोवरीची भाजी तर कुवार मुलींनी बनवायची ना. असं नसतं कुवार मुलीनेच बनवायची. जस्ट जो भाजी म्हणजे कोवळ्या फणसाची भाजी. म्हणजे त्यांना आता तो नाव लक्षात राहील. कोवरीची भाजी हा शब्द म्हणजे कॉमन नव्हता ना. तर आता काजल दाखवणार आहे कोवरीची भाजी म्हणजे बेसिकली हे काय तयारी करून दिली सगळी. आता म्हटलं तू बनव. ते काय असतं आता जे मी दाखवलं ते बेसिकली काय असतं? ते फणस कोवरी असते ना कोवळा फणस तो वरचे त्याचे दाते काढायचे तासून आणि आतला गर घ्यायचा आणि हा गर कुकरला लावायचे शिट्या करून घ्यायचे कापून. ओके. असे स्लाइस केलेले आहेत बघ. बरोबर. हा आणि एक कोवरीची भाजी कोणी आणली माहितीये का? आत्याने आणली. हो आपली हसरी आते आहे ना तिने भाजी आणली म्हणाली तुम्ही बनवा. ओके. ते काय करायचं काजल दाखव सुरुवातीला. आता असे गोल काप करून घेतलेले शिजवलेले त्याचे मी असे चेचून हे एवढं हे चेचलेलं आहे. दाखव चेचून. असेच मी हे 2 तिला चेचायला ठेवले आहे. आता चेचून दाखव. बघा असे चेचायचे. ते उकडलेले आहेत म्हणून ते चेचून होतं लगेच. आणि असे सर्व चेचून घेतलेले आहे. इथे साहित्य काय काय बघा. कोथिंबीर घेतलेली आहे. हळद. हे कढीसाठी आहे. हे कढीसाठी. अच्छा कढीसाठी आहे का? हे सेपरेट ठेवलं. हे बघा हे साहित्य. इथे खोबरं घेतलंय थोडं. एक कांदा घेतलाय बारीक चिरून. लसूण घेतलाय ठेचून. कोथिंबीर घेतली ही चिरून. आणि मसाल्यामध्ये थोडीशी हळद, लाल मसाला आपला घरगुती असेल तो आणि हा गरम मसाला. आणि समजा आपल्याकडे मिरची पावडर असेल ना तर धना पावडर घ्यायची. ओके. आणि चवीपुरतं मीठ. ओके. आता काजलला म्हटलं तू बनव. ए लाईट गेली. ए लाईट गेलेली आहे आमची. ऑन द स्पॉट लाईट गेलेली आहे. सगळं बनवत होता आणि लाईट गेली. इकडे बघा मम्मी बसलेली आहे आणि रिअल बघा लाईट गेल्यावर कसं वाटतं. तयारी करून ठेवलेली आहे. आता म्हटलं जरा फोडणी देताना दाखवते. हे आम्ही कुठे घेतो बघा मोबाईल लाईट वर आम्ही. चला तोपर्यंत रेस्ट थोडीशी जाते 5 मिनिटांतर येते मग. दुपारी पण गेलेली आता तोपर्यंत कॅन्डलवर. आता सध्या लाईट घालवली तर हे बघा ती पण आहे ना म्हणून जरा दिसते. लाईट गेल्यानंतर हे बघा हे काय DIY चिटकवायला. आणि दुसरी
हे बाहेर ठेवूया हे. इथे एकदम ह्या कॉर्नरला ठेव, तिकडे नको ठेव कारण बेड आहे ना, एकदम ह्या कॉर्नरला ठेव. लाईट आलेली आहे. हॅपी बर्थडे. चला आता काजल भाज्या बनवते बघूया. काजल खाली गेली. काय आलं? आमची मेणबत्ती खाली गेली. कुठे गेली खाली? गॅसच्या पाठी गेली. चला आता काय करणार आहे? पेटून नाही ना गेली आहे. नाही ना विजवलंय. मास्टर शेफ पाठी बसले तर काय टेन्शन. आता काय बनवायचं काजल? तयारी करून दिली आहे ना तर म्हणतील जेवण बनवते आणि सासू बसली आहे. हा हे सर्व तयारी मम्मीने करून दिली आहे सर्व. सर्व कापून बिपून म्हणजे दोघं बसले होते व्यवस्थित होय. आणि मिक्स मी एकदम मिळून केलेलं आहे सर्व काम. चेचून घेते. चेचायला सोपं आहे ना? हो लगेच चेचतो. उकडवलं ना. आणि आमचा चेचाईचा काय इकडचं दाखवते माहिती आहे त्याला. बरं त्याला माहिती आहे ते काय असतं. हे काय आम्ही सांगत नाही पण हे सांगा काय आहे, आम्ही काय मला चेचाय नाही माहिती हे काय आहे. हे ना माहिती तुला? नाही माहिती. आता जर इकडे लाकडी घुसवली तर काय आहे? अच्छा त्याला हे बोलतात काय बोलतात हे हे खेळ ठोकायला वगैरे नाही का, काय बोलतात? मग त्याला काय म्हणतात? काय म्हणतात? हा तो प्रश्न विचारताना याला काय बोलतात. हातोरी हातोरी. ह्याच्यानंतर प्रोसेस सांग मम्मी काय काय कशी प्रोसेस. आता काय करायचं? आता काय नाही, आता कांदा लसूण फ्राय करायची आणि त्याच्यामध्ये ते मसाले टाकायचे. थांब जरा करू द्या तिला. ते तिला शिकवते. आता इथे तेल उठलंय थोडं गरम झालेलं आहे. यात मी ठेचलेला लसूण टाकते. लसूण किती घेतले? 5 पाकळ्या. तर लसूण थोडंसं लालसर करायला ना. आता मी त्यात कांदा टाकते हा चिरलेला. कांदा लाल करायचा पूर्ण? हो नाही थोडा लाल करायचा, जास्त लाल नाही करायचा. आपल्याला ग्रेव्ही बनवायची असेल ना तर लाल करायचा. जास्त लाल. भाजीसाठी म्हणजे तो फक्त शिजवून घ्यायचा नरम करून. आता गॅस बारीक केला. हा केला. हा आता मसाले भाजीमध्ये टाक सर्व. हा खोबरं टाक. खोबरं कोथिंबीर सर्व भाजीमध्ये. मीठ टाकायचं आहे कारण का ती माहिती भाजी शिजलेली आहे ना, ती आपल्याला शिजवायची नाही आहे. नुसती ती कांद्यामध्ये मिक्स होईपर्यंत जरा ढवळत राहायची. फ्राय करायची झाली. चवीपुरतं मीठ टाकायचं बस. हाताने ते सारखी दाबायची नाही भाजी. दाबला ना जोरात कालवला दाबून तर ते गोळा होणार. म्हणजे फसफलीत भाजी झाली. वरच्यावर अशी हलक्या हाताने करायची. हलक्या बोटाने करायची. हलक्या बोटाने. हा आता कसं माहितीये नंतर टाकायची गरज नाही. आणि या भाजीमध्ये अजून एक काय माहितीये का, म्हणजे आपण वशार खात असतो ना तर त्याच्यामध्ये सुकट असते ना जवला, तो टाकायचा. म्हणजे ते अजून भाजी टेस्टी लागते. आता आपल्याला व्हेज पाहिजे म्हणून आपण कांदा खोबरा टाकलाय. कांदा खोबरा पण टाकायचा पण त्याच्यामध्ये अजून सुकट टाकायची, जवला टाकायचा थोडा. टाकायला झाली का? आता झाली टाकायला. आता टाकायची नाही, आता ढवळत राहायचं. तरी आता हे किती मिनिटं लागतील गॅसवरती? असं 2-3 मिनिटं ढवळत राहायची. म्हणजे झाली आपली भाजी. झाली, सगळं मिक्स झालंय ना त्याच्यामध्ये. खूप सोपी रेसिपी कारण ते उकडलेलं आहेत म्हणून ते सोपी आहे भाजी है ना. आणि जर तुम्ही तेलाचं प्रमाण कमी केलात तर ही भाजी हेल्दी भाजी झाली. मग ही भाजी पौष्टिक आहे ना, खायला सगळ्या पोटासाठी पण चांगली. आणि गावी अशा भाज्या खातात ना सर्व जास्त. भुर्जी टाईप खायची. हा ही व्हेज मध्ये भुर्जी म्हणू शकतो आपण. अंड्याची भुर्जी असते ना तशीच दिसते एकदम. आणि मी या भाजीचे आहे ना कटलेट पण बनवलेले आहे, कोफ्ते पण बनवलेले आहे या भाजीचे. आणि मी सांगतो ही भाजी आम्ही खाल्लेली आहे 4 दिवसा अगोदर. खूप छान लागते, एकदम चविष्ट लागते. आता म्हणजे 3 मिनिटांनंतर 2-3 मिनिटात ढवल्यानंतर आपली रेसिपी झाली भाजी तयार. ओके म्हणजे क्विक रेसिपी आहे. आपण म्हटलं तर जरा मुरायला मीठ लागायला पाहिजे. मिक्स करायची, ढवळायची आणि बारीक गॅस करून जरा झाकून ठेवायचा. ओके म्हणजे मीठ मुरायला पाहिजे ना म्हणून. ते बघ आता झाकण ठेवला. आता तुम्हाला काय करायचं ते करू शकता दुसरं. आता काजल काय करणार आहे माहितीये का, ते कढीचं साहित्य काढलेलं आहे. दह्याची कढी बनवते. ती कशी बनवायची दह्याची कढी? ती मग दाखवते. सर्व सामान काढलेलं आहे बघ.
काय करायला आता सुरुवातीला? दही कुठं आहे? दही ते डब्यात आहे बघ. हे दही ना, हे घरीच लावलेलं दही आमचं. घरात लावलेलं आहे. मुंबईला तुपावर ठेवायचं आहे ना. मीच विसरले, मीच टूल आणला आणि काजल, मुंबईला मिक्सर काढणार आणि रत्नागिरीमध्ये मिक्सर काढण्यामध्ये किती फरक? हा असं मुंबईचा असं घ्यायचा आणि असं ठेवायचा आणि इकडे एवढ्या चालू इथे ठेवायचा. मग एक्सरसाइज होते किचन मध्ये. गावात चांगलेच एक्सरसाइज होते. आता मिक्सरला काय लावते तू सर्व? चल आता मिक्सरला काय लावतेस? मला विसरली मी, काय टाकायचं होतं याच्यात? आता तू दह्याची कढी बनवतेस ना, हो. त्याच्यामध्ये खोबरं, कोथिंबीर, जिरं, हळद, लसूण हे आपलं कढीचं साहित्य. आणि दह्याची कढी बनवायची ना तर त्याच्यामध्ये खोबरं वगैरे कोण घेत नाही. जिऱ्या मोहरीची फोडणी देतात, मग आपली आणि मीठ टाकतात, हळद टाकतात, वरून कोथिंबीर टाकतात की आपली कढी तयार झाली दह्याची. पण मला आहे ना तशी आवडत नाही. हे मसाला असं वाटून टाकला ना की ती दह्याची कढी चांगली वाटते. ओके, तर सुरुवातीला काय करते? हे वाटण करायचं सगळं. इथे कोथिंबीर घेतली थोडी, किसलेला खोबरा, ओला खोबरा आहे हा, आणि सगळ्या 5-6 पाकळ्या लसणाचे, थोडीशी हळद आणि 1 चमचा जिरा. ओके, आता हे वाटून घ्यायचं. आता हे सगळं वाटून घ्यायचं. वाटताना पाणी टाकायचं थोडं? दही टाकायचं आहे. दही टाकायचं आहे का? हा, पाणी नाही टाकायचं आहे. हे सर्व टाकायचं? कोथिंबीर टाकलं मी आणि लसूण. हो, हे पण मदत करते का? घ्यायचं जरा सुका फिरवून घ्यायचा. असं आहे ना, प्रत्येक सासूनी सून आली म्हणून काय होतं माणसांचं, सून घरात आली की सासू लोकांचे डोकरं दुखतात, गुडघे दुखतात, डोकरं दुखतात, आहे ना, असं काम होत नाही असं असतं. पण प्रत्येक सासूनी सुनेला किचन मध्ये उभा करून आपण तिला शिकवायला पाहिजे. बरोबर आहे. हे कर, ते कर, ते कर, मग सून पण आवडीने करते. बरोबर. हा, अरे वा, छान झालं ना. वाफ पण लागली ना. म्हणजे ती भाजी झाली ऑलमोस्ट आता, आहे ना? झाली. आता गॅस बंद कर. झाली भाजी. तो बसला कुठे? उभा आहे तो. हा काय बसलाय स्टूलवर. हे असं जाड मसाला वाटून घ्यायचा पहिला सुका, आणि त्याच्याबरोबर दही टाकायचा. आता याच्यात मी हा पूर्ण दही होते. दही म्हणजे किती अंदाजा टाकायचा? 1 पेला? नाही, आपल्याला दही किती पण घेऊ शकतो, मसाला आपल्यावर आहे घ्यायचा. आणि एक प्रश्न विचारतो, इकडे दही नॉर्मल पाहिजे का आंबटवाला पाहिजे? दही गोड नाही पाहिजे कढीला, जास्त गोड नाही म्हणजे ताजा नाही पाहिजे, जास्त ताजा म्हणजे गोडा दही नाही पाहिजे, गोडा दही नाही पाहिजे, थोडा आंबट पाहिजे. म्हणजे दुसऱ्या दिवसापासून तर दही चालेल. हा, दुसऱ्या दिवशी दही आंबट झाला ना की तो फेकायचा नाही, कढी बनवायची. आणि अजून एक इन्फॉर्मेशन, जो मी विरजन म्हणजे दही लावताना जर आंबट दही लावला ना तर ते दूध दही बनत नाही जास्त, किंवा तो दही आंबट बनतो, जास्त आंबट बनतो. दही एवढा टाकला. अरे इकडे शॉर्टकट नाही दाखवते काय? आईने दाखवलं त्या दिवशी. बघ एकदा फिरव अजून. असं झालेलं आहे. कसा झालेला आहे? बारीक झाला काय बघ. कलर कसा आलाय ना. अजून एकदा फिरव. ती कलर बघते. मला कलर खूप आवडला. थोडी हळद कमी झाली काय बघ. नाही, बरोबर आहे. येल्लो, एकदम येल्लो पाहिजे. हा पिस्ता कलर वाटतोय. नाही, मग थोडी हळद अजून पाहिजे, कारण मग खोबरा पण सफेद आणि दही पण सफेद, म्हणून तसा कलर आलाय. असं सुनेला आहे ना, काय येत नसेल तर असं शिकवा बसून, तिच्यावर रागवायचं नाही. कारण तिची पद्धत कधी वेगळी असते, तुमची वेगळी असते. आम्ही नव्हतो बनवायचो कधी बदलापूरला. ही आईची वेगळी पद्धत आहे ना. तुम्हाला सांगते, आपल्याकडे माणसं 4 माणसं जास्त असतील ना, आता हीच कढी, हे एवढंच साहित्य, आणि आता माणसं 4-5 आहेत घरामध्ये, तर काय करायचं, त्याच्यामध्ये 2 चमचे बेसन टाकायचं. अच्छा, मग काय होतं? मग कढी वाढते. आणि जरी माणसं कमी असतील ना तरी पण त्याच्यामध्ये 2 चमचे 1 चमचा जरी बेसन टाकला ना तर कढी कशी मिळून येते. अच्छा, बरोबर आहे. आता कसं मलाच कढी खायची आहे, मला बेसन नाही खायचं आहे ना. ते तुला आता प्रश्न विचारणार होतो, डॉक्टरने तुला काय काय बंद केलंय? मला चण्याचं काहीच खायचं नाही. चणे नाही खायचे म्हणजे तू हा पाकिट नाही खाऊ शकत का? हे नाही खायचे, हे नाही खायचे. आणि तुरीची डाळ तर नाहीच खात नाही. आणि काय नाही खायचं? दूध, चहा आणि बस. बेसन.
ते बेसन बोलली मी. आणि हा? तिखट तिखट तर नाहीच आपल्याकडे असतं ना. म्हणजे हे जे पत्ते पालन आहे ते मम्मीचं मी पाळायला लागतात, पाळायचे आपण. स्ट्रिक्ट ठेवतो मम्मीला, म्हणून मम्मी हेल्दी आहे. बरोबर. आणि आणि काजल मी रोज आवळा ज्यूस पिते सकाळी उठल्या उठल्या. हा म्हणजे पोटातला कावळा बाहेर पडतो. बाहेर पडतो. आता काजलची आई पाहिजे होती. हा तुझा वाक्य आहे ना, त्या बोलले असते. हा त्यांचंच वाक्य मी बोललो, त्यांचंच वाक्य. असं बोलतोय मी. म्हणून त्यांची आठवण आली. हा असं पुसून मासून घ्यायचं सर्व, पुसून मासून घ्यायचा. हा शब्द कोणाचा आहे? सर्वांचे डायलॉग आम्हाला लक्षात आहे. त्यांना पण आम्ही लग्नाला बोलवलं होतं, त्यांना पण आम्ही भेटतो बोलतो, सर्वांशी आम्ही भेटतो बोलतो. सर्वांना आम्ही बोलवलेलं, कोणाला चुकवलं नाही. जरी माणसं कमी घ्यायची होते तरी पण आम्ही सर्वांना बोलवलेलं. आता माणसं नाही आले, त्याचा प्रॉब्लेम असतो ना. त्यांचे रिझन त्यांनी स्पेसिफाय आम्हाला केले, पण ते रिझन आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत. नाही सांगू शकत. हा आम्ही सर्वांशी बोलून चालून आहे. चला भातावर वाढा. नाही नाही, अजून फोडणी द्यायची आहे. असंच पिणार आहे काय? तेल टाकून घेतो. ए लाईट गेली. केलं की खूप आहे. जादू हे बघा काय झालं. जादू. एक रेसिपी स्टार्ट केली तेव्हा गेली दुसरी रेसिपी स्टार्ट. ते ब्रेक देते तुला, ब्रेक. हो का? पॉझिटिव्ह तिथं राहायचं. पावल्या बघ दिवालावर बघ, तो तिकडे पाठी बघ, पाठी नाही नसतं बघायचं नको बा. ते बघ मस्त दिसते आहे. बघ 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 पाठी बघ बघ गजरा बघ, गजरा कसा दिसतो. पाठच्या बावल्याचा नाक बघ एवढा मोठा. काय नाना पाटेकर झाली का हात वरती करते? हात हलव. हे असं हात हलवायची ना, तर ताई घाबरायची. नाही ना, आमची दिलू खेळते याच्याबरोबर आणि दिलू खेळते. असा दिवालावर हात हलवत राहिला ना आपण, दिलू खेळते. पण ताई लहानपणी आहे ना घाबरायची. हे बघा सगुना बघा. सगुनाचा गजरा बघा. आता मी कढी करते, दह्याची कढी. तेल तापत ठेवलंय थोडं. आता मोहरी टाक. मोहरी. आता हे ओतायचं होतं. अच्छा, मस्त आवाज आला ना. अजून पाणी लागेल ना त्याच्यामध्ये. मीठ टाकते चवीपुरतं. कढीला आहे ना उकळी नाही येऊ द्यायची. हा का? हा आता उकळी येते ना, तशी उकळी नाही येऊ द्यायची. आता वरती ना फेस येतो असा हा. मलाई सारखा, साय पकडते ना, हा. तसं झालं ना की आपली कढी कडली. अच्छा. हा कलर छान आहे ना. हा कलर मस्त आलाय. इथे बघा आपली भाजी कढी रेडी आहे. भाजी टेस्ट करून दाखवू. कशी झाली आहे? मस्त आहे. छान आहे ना. छान आहे, खूप छान आहे. तू खाल्ली होतीस कधी? एकदाच खाल्लेली, कधी? त्या दिवशी नाही का? त्या दिवशी आलो तेव्हा ना, आणि त्या दुसऱ्या आत्याने जेवण आणलं म्हणजे होतं 4 तेव्हा. दिवस अगोदर तिने खाल्ली, रत्नागिरीलाच खाल्ली, याच घरात खाल्लेली आहे. आणि दुसऱ्यांदा खाते आता. हा म्हणजे आवडली तुला आहे ना. हो छान आहे. अशी रेसिपी तुम्ही पण बनवाय ना. हा आता मम्मी पण जेवायला घेते. मी पण आता जेवते.